नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सार लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सना. आता पाहूया सविस्तर बातम्या. ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. इंजुली क्षेत्रफळ डोपवाडी इथं एका शेतकऱ्याच्या विहिरीत 15 पिल्लांसह पडलेल्या साधारण 7 ते 8 फूट लांबीच्या महाकाय मगरीला वन विभागानं सुखरूप बाहेर काढलं. वन विभागाच्या टीमनं अत्यंत शिताफीनं मोहीम राबवत एकूण 16 मगरींना जीवदान देऊन त्यांना सुरक्षितरित्या मुक्त केलं. या यशस्वी रेस्क्यू ऑपरेशनमुळे परिसरातील नागरिकांनी सुटकेचा श्वास सोडलाय. आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस. मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा. मुंबई गोवा महामार्गावर अपघातांची मालिका पाहायला मिळाली. महामार्गावरील अणाव, हुमरमळावाडी आणि राणे दुकान स्टॉप अशा 2 वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या भीषण अपघातांमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. या अपघातांमध्ये एकाच ठिकाणी दुचाकीस्वार गंभीर जखमी झालाय, तर दुसऱ्या अपघातात कार पलटी होऊन महिला चालक सुदैवानं बालबाल बचावली. अणाव हुमरमळावाडी इथं दुचाकी, मारुती ओमनी आणि अल्ट्रोज कार यांच्यात जोरदार धडक होऊन तिहेरी अपघात झाला. या अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झालाय. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार एकाच दुचाकीवरून 3 युवक चालले होते. महामार्गावर समोरच हायवे पोलिसांची गाडी उभी असल्याचं पाहून पकडलं जाण्याच्या भीतीनं दुचाकीस्वारानं अचानक गाडी वळवण्याचा प्रयत्न केला. दुचाकीस्वाराच्या या अचानक घेतलेल्या निर्णयामुळे नियंत्रण सुटून दुचाकी, ओमनी आणि अल्ट्राज एकमेकांना धडकल्या. या धडकेत मारुती ओमनी थेट दुचाकीवरच पलटी झाली, ज्यामुळे दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला. हायवे पोलिसांच्या अचानक थांबून राहण्याच्या पद्धतीमुळे आणि त्यांच्या भीतीनंच हा अपघात घडल्याचा आरोप स्थानिक आणि प्रत्यक्षदर्शींनी केलाय. मुंबई गोवा महामार्गावरील दुसरा अपघात राणे दुकान स्टॉप जवळ झाला. कसालहून कुडाळच्या दिशेनं जाणारी एक कार चालवताना महिला चालक मोबाईल फोनवर बोलत असल्याची माहिती समोर आली आहे. फोनवर बोलत असताना महिलेचं गाडीवरील नियंत्रण सुटलं आणि कार थेट रस्त्याच्या कडेला चढली. वेग जास्त असल्यानं कारचे टायर फुटले आणि कार चक्क पलटी झाली. हा अपघात एवढा भीषण होता की कुडाळच्या दिशेनं जाणारी कार थेट मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या लेनवर येऊन उलटली. सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. गतवर्षी जिल्हा नियोजन मधून प्राप्त झालेला परंतु अखर्चित राहिलेला निधी पशुवैद्यकीय दवाखान्यांमधील खुर्च्या आणि अन्य फर्निचर खरेदीसाठी खर्च करण्याचा प्रस्ताव सभागृहात मांडण्यात आला. मात्र दवाखाना पडायला आलाय, खुर्च्या कशाला वाटताय
आधी दवाखान्यांची डागडुजी करा असा सवाल उपस्थित करत सदस्य रामा गवस यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली। जिल्हा परिषद पशुसंवर्धन आणि दुग्धशाळा समितीची मासिक सभा सभापती तथा जिल्हा परिषद उपाध्यक्ष तुकाराम उर्फ दादासाई यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली। यावेळी समिती सचिव तथा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर बोलिलकर, सदस्य गणेश राणे, संतोष पारकर, शीतल दळवी, रामा गवस तसेच संबंधित अधिकारी उपस्थित होते। गतवर्षीचा सुमारे 15 लाख रुपयांचा निधी अखर्चित राहिल्यानं तो चालू आर्थिक वर्षात खर्च करण्यास सभागृहाची मंजुरी घेण्यात आली। या निधीतून पशुवैद्यकीय दवाखान्यांसाठी फर्निचर खरेदी करण्याचा प्रस्ताव सभापती दादासाई यांनी मांडला। दवाखान्याबाहेर येणाऱ्या शेतकऱ्यांच्या बैठकीसाठी खुर्च्यांची व्यवस्था करण्याच्या सूचनाही अधिकाऱ्यांनी केली आहे। यावेळी सदस्य रामा गवस यांनी हस्तक्षेप करत उसब येथील पशुवैद्यकीय दवाखान्याची अवस्था अत्यंत जीर्ण असून इमारत पडण्याच्या स्थितीत असल्याचं निदर्शनास आणून दिलं। इतर बाबींवर खर्च करण्यापूर्वी दवाखान्यांच्या दुरुस्ती आणि देखभालीकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची मागणी केली आहे। 11,25,000 रुपये आपल्याकडे 25,000 रुपये आपल्याकडे टोटल उपलब्ध आहे। 6,426 रुपये अनुदानाप्रमाणे आपल्याला दिले जातात आणि 5 लाख रुपये यामध्ये उपलब्ध आहेत। पण म्हैस किंवा गाय आणि गाभण किंवा भाकड ह्याच्यामध्ये आपण लाभार्थी एक्झॅक्टली फिक्स करू शकत नाही। त्या अनुदानामध्ये त्या गायीच्या जो त्यावेळेचा स्टेटस आहे, भाकड असेल तर थोडं कमी राहते, गाभण असेल तर थोडं खाद्य जास्त राहणार, त्यामुळे कॉस्टिंग चेंज होत राहते, त्यामुळे कमी जास्त होत असल्यामुळे आपण एक्झॅक्टली लाभार्थी इथं निश्चित करू शकलेलो नाही। 5 लाखामध्ये साधारण आपण गेल्या वर्षीचा हे आहे 75 लाभार्थ्यांना आपण गेल्या वर्षी दिलेलं आहे। पण ते एक्झॅक्टली फक्त खात्याच्या गायीच्या कमी जास्त ह्याच्यामुळे निश्चित करता येत नाही। दुसरं, जिल्हा वार्षिक योजनेमधून आपल्याला वैरण पशुखाद्य विकास कार्यक्रमांतर्गत शेतकऱ्यांच्या शेतावर वैरण उत्पादनासाठी प्रोत्साहनपर वैरण बियाणे बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना। अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना। ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय। खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय। पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी। 57 कोटींच्या नळपाणी योजनेत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केला गेलाय। त्यातच फायद्यात चालणाऱ्या संस्थानकालीन योजनेप्रमाणेच ही योजना गुरुत्वाकर्षणावरच चालणार का असा सवाल केला असता पाणी पुरवठा सभापती प्रतीक बांदेकर काय म्हणाले पाहूया। ह्याचे उत्तर मी आपले सभापती प्रतिजींना सांगणार, कारण त्यांनी खूप चांगलं स्टडी केली आहे, तर ते ह्याच्या उत्तर आपण यापूर्वी पत्रकारांना आपण माहिती दिली होती की जेव्हा जेव्हा कॉन्ट्रॅक्टरने चुकीचं काम करण्याचा प्रयत्न केला, आपण ते काम रोखून त्या जागी ते पुन्हा काम काढून त्या जागी परत व्यवस्थित काम करायला त्यांना सांगायचे आदेश आपण दिले होते। आणि आमचा म्हणजे जो योजनेचा DPR आहे तो जवळजवळ 271 पानाचा आहे आणि त्याच्यावर अभ्यास करायला मला 2 महिने लागले। म्हणजे तो जो DPR आहे त्याच्यातली बिलिंग कसं करायचं, कुठे योजना कुठे जाणार, कुठून पाणी आणणार आणि ह्या सगळ्या प्रकारचे, आणि ही आपल्या शहराची मूलभूत गरज आहे। कारण आज आपण 2026मध्ये जगतो आणि आज आमच्या पिढीला ज्या गोष्टीची गरज आहे, ज्या सोयींची गरज आहे, ती गरज म्हणजे सगळ्यात पहिली मेजर आपल्याला जास्तीत जास्त पाणी शहरात कसं आणता येईल त्याच्यावर या योजनेत भर दिला गेलेला आहे। आणि जिथे त्यांनी जो वापर तुम्ही म्हणता की रोडसाठी जो वापर केला, तर आपण आज आत्तापर्यंत जेवढा रोड रिस्टोअर केला आहे त्याच्यावर फक्त आपण BBM केलं आहे। त्याच्यावर जे तुम्ही म्हणताय त्या प्रकारे कार्पेट करण्याची प्रोसेस अजून बाकी आहे आणि आत्ता फक्त पावसाळ्यामुळे आपण तात्पुरती प्रोसेसवर त्याच्यावर डागडुजी केलेली आहे। आणि येत्या काळात त्या कॉन्ट्रॅक्टरला आपण सांगितलेलं आहे की जिथे तुम्ही काम चुकीचं केलं ते पुन्हा काम आम्हाला करून दिलं पाहिजे आणि जे DPRमध्ये ज्या पद्धतीने काम पाहिजे त्या पद्धतीने आम्हाला करून दिलं पाहिजे। प्रत्येक असा एक प्रश्न आहे, आता जी योजना आहे ती पण ग्रॅव्हिटीवरच आहे आणि आत्ता आपण सोर्समधून जे काम झालेलं आहे म्हणजे धरणावरून जे काम झालेलं आहे ते कोलगावपर्यंत आलेलं आहे। आणि एक 5 ते 6 वर्षापूर्वी एक आपल्याकडे पाणी पुरवठा योजना सावंतवाडी आणि कोलगावसाठी मर्जमध्ये झाली होती आणि तो पण फिल्टर बंद व्यवस्थित होता आणि तो एक्सपिरियन्स आपल्याकडे अजूनही आहे की त्या काळातील तो बंद व्यवस्थित फिल्टर आणि आताचा फिल्टर आता जो बसवला
त्या ह्याने आपण जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे पाणी आणि जास्ती प्रमाणात पाणी कसं शहरात आणू शकतो याचं पूर्णपणे नियोजन त्या योजनेमध्ये आहे. आपले पूर्वी ज्यांनी या योजनेवर बऱ्यापैकी अभ्यास केला, MJP आणि आपले त्यावेळी संतोष भिसे अभियंता होते, त्यांच्याकडून पण ते पाणी पुरवठा अभियंता इथे आहे का? एक त्याचंच उत्तर देतो. आपण यासाठी MJPचंही मार्गदर्शन घेतलेलं होतं आणि आत्ता आपला जवळजवळ मॅडम सांगतात त्याप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याकडे फुल टाईम CU म्हणजे पहिली मुख्याधिकारी याची तात्काळ मागणी आपल्या नगराध्यक्षांनी पालकमंत्र्यांकडे लावून धरली होती आणि त्याच्याच बरोबर आपण पाणी पुरवठा अभियंता म्हणजे आपल्याला जो स्पेशलिस्ट इथे लागणार त्याचीही मागणी आपण लावून धरलेली आहे. लवकरात लवकर आपल्याला तो अभियंताही उपलब्ध होईल आणि तात्काळ आपल्याकडे पावसाचा वेळ आहे त्यावेळी आपण काम पण पावसात करू नका असे आदेश दिलेले आहेत आणि लवकरात लवकर आपण पूर्ण पुढील दुसऱ्या टप्प्याचे काम होणार. त्याला खर्च होत नाही. आपण इथे जे शुद्धीकरण करतो म्हणजे आमच्याकडे शिवार टेकडीवर पण त्यावेळी शुद्धीकरणाचं ते माझ्या वार्डात होतं. आता ते पाणीकोंडला पण तुम्ही शुद्धीकरणाला तेवढा खर्च बरोबर ना. आणि काय कर्मचारी याच्यातनं जास्त उत्पन्न तुम्हाला मिळतं. प्रॉफिट मधली योजना आहे ही सगळी योजना प्रॉफिट मध्ये असताना सावंतवाडीवासियांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न तुम्ही आम्हाला वचन दिलं की 24 तास तुम्हाला आम्ही पाणी देणार बरोबर नगराध्यक्ष मॅडम. आपण नगराध्यक्ष आता आपल्या शहरात जवळजवळ 2 विकास कामं चालू आहेत. एक MNGLची गॅस लाईन आणि पाणी पुरवठा योजना. पाणी पुरवठा योजनेचं काम आपण थांबवलेलं आहे आणि जी एक वेळ पाणी जे आपण केलं त्याचा निर्णय जवळजवळ 2021 पासून यावर अंमलबजावणी होत आहे बरोबर. आणि आपण त्या प्रकारे याच्यावर उन्हाळ्यात 1 टाइम पाण्याचं नियोजन केलं आहे. टाइम टेबल नाही 2021 नाही मी दाखवू शकतो तुम्हाला. सुधीर जी आहे त्यांना विचारा ना. टाइम टेबल तसं नाही. उत्तर सांगतो मी. सांग. तर त्याच्यावर ज्या प्रकारे आपल्याला धरणावरनं आणि केसरीवरनं ज्या लेवलमध्ये पाणी उपलब्ध होतं त्याप्रमाणे आपण त्या प्रभागात पाणी देण्याचं काम सुरू आहे. पंपाचा वापर कुठेही नाही आहे आणि शक्यतो ही ग्रॅव्हिटेशनलच योजना आहे. आपल्याकडे या प्रोजेक्टसाठी मॅनेजमेंट कमिटी आहे म्हणजे PMC आपल्याकडे नेमलेली आहे. ते सर्व याच्यावर लक्ष ठेवून आहेत. त्याच्याबरोबर ॲडिशनल आपल्या नगर पंचायतचे अभियंता तुषार सरडे हे पण त्याच्यावर लक्ष ठेवून आहेत. त्याच्यावर एक गोष्ट अशी आहे की आता जिथे काम चालू आहे आता काही ठिकाणी आपल्याला तुम्ही म्हणताय तसं की हे चालू आहे त्याच्यावर आपण कमिटी बसवलेली त्याच्यानंतर त्यांचा अहवाल पण घेतला आणि CO साहेबांनी तर सांगितले की बऱ्यापैकी आपण पावसानंतर त्याच्यावर कार्पेट करणार आहे आणि आता जे काम झालं आहे त्याचं पूर्णपणे लक्ष आहे आपल्या नगरपालिकेचं. पुढे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ज्या प्रायव्हेट जमिनी आहेत आपल्या पूर्वी लाईनी त्या जमिनीमध्ये होत्या आता जे प्लॉट त्यावेळी रिकामी होते आणि आता त्याकडे बांधकामासाठी त्यांनी परमिशन मागितलेली आहे आणि त्या जमिनीखालून आपले जे लाईन्स गेलेल्या होत्या त्यांनी तशी आपल्याकडे अर्ज केलेला आहे की तुम्ही ती लाईन तात्काळ हलवा आणि आम्हाला त्या ठिकाणी बांधकाम करायचं आहे. त्यासाठी त्यांना आपण जी लाईन तिथे आमची होती ती बाजूला घेऊन आपल्याकडे 2 वर्ष ती पूर्णपणे योजना चालवण्याच्या दृष्टीने त्यांचा देखभाल कालावधी 2 वर्ष आहे. त्यांनी 2 वर्ष सावंतवाडीच्या प्रत्येक घरात पाणी द्यायचं आहे पोचवून. सुझुकी 2 व्हीलरची धमाकेदार समर ऑफर. उन्हाळ्याच्या सुट्टीत प्रवासाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी श्री विनायक सुझुकी घेऊन आले आहेत. सुझुकीच्या सर्व गाड्यांवर आतापर्यंतच्या सर्वात भारी डील्स. संपर्क 94 23 98 97 81, 94 23 98 97 83 आणि 86 05 58 63 76. ग्रोबिक कंपनीच्या मुदतवाढीचा ठराव सभागृहात सर्वांच्या संमतीनं नामंजूर करण्यात आल्याची माहिती नगराध्यक्षांनी दिली आहे. पाहूया. आज सर्वसाधारण सभामध्ये ते मुद्दा घेतलं गेलं की आपण मुदत वाढूया की नाही. तर हे काउन्सिलचा निर्णय होतं. सर्व नगरसेवक फक्त भारतीय जनता पार्टी नाही, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, उभाटा, काँग्रेस सगळ्यांनी ते ठराव घेतला आहे की मुदत वाढून द्यायची नाही आहे. कारण आपण खरं पद्धतीने आणि नियमानुसार बघितलं तर हे पॉईंट्स जे मी बोलणार आहे ते घटना झाली. आपण जेव्हा हे बिल्डिंग जे आहे ते कल्चर सेंटर आहे, कल्चर सेंटरसाठी रिझर्वड आहे. आपण मॅपमध्ये ते बघू शकते. तरी पण जेव्हा आम्हाला हे पत्र भेटलेलं की 15 दिवस फक्त 15 दिवससाठी त्यांना हे पाहिजे तर आम्ही सहकार्य केलं कारण आपले मुलांना रोजगार भेटत होतं. पण जेव्हा कॉन्ट्रॅक्ट पण आपण बघणार त्याच्यामध्ये लिहिलं आहे
की 15 दिवस नंतर आपण चावी आम्हाला आणून द्या. त्यांना माहिती आहे की आम्ही हे जागा परमनंटली देणार नाही आहे. ते तेव्हा पण शोधत होते जागा. सावंतवाडी शहरमध्ये खूप बरेपैकी जागा आहे जिथे आपण हे आपला ग्रोबेक टेक्नॉलॉजी असू दे की कोणी पण असू दे, ते असं आपला व्यापार तिथे करू शकते. हे बिल्डिंगमध्ये दुसरी गोष्टी जे झाली की आपण 1 रूमची मुदत दिलेली, त्यांनी 3 रूम वापरले. अनफॉर्च्युनेटली आपला जे व्हिडिओ होतं काल त्याच्यामध्ये दुसरी रूम ज्याच्यामध्ये 12 ते 15 कम्प्युटर्स होते ते आपले सावंतवाडीचे नागरिकांना बघितलं नाही आहे. ते 15 कम्प्युटर्स तिथे 1 महिना मिनिमम 1 महिन्यासाठी तिथे चालत होते. आम्ही जेव्हा तिथे गेले आणि प्रश्न विचारलं तर त्याच्यावर आम्हाला चांगलं उत्तर नाही भेटलं. आम्ही परत त्यांना जेव्हा विचारलं तर आमच्याशी उलटं प्रश्न विचारणं ते चुकीचं होतं. हे सगळं आमचे काउन्सिलनी आज बघितलं आहे आणि हे निर्णय जे घेतलं होतं बिनविरोध, हे निर्णय जे घेतलं होतं हे आमचे काउन्सिलनी घेतलं आहे. कारण हे बिल्डिंग आपला कल्चरसाठी रिझर्वड आहे आणि असं नाही आहे की रोजगार आम्हाला करायचा नाही आहे. आम्हाला पण सावंतवाडीच्या लोकांचा रोजगार बघायचा आहे. आपल्याला माहिती आहे हल्ली आम्ही 27 लोकांना लाडपाल योजनावरून आपल्या नगरपालिकेत सामील केलं आहे. तेच अनुसार आम्ही रोजगारसाठी खूप प्रयत्न करत आहे की मँगो 2 हॉटेलमध्ये काय करू शकते, तेच पद्धतीने हेल्थ सेंटरमध्ये काय करू शकते. आमच्या तेच ध्येय आहे की सावंतवाडीच्या लोकांसाठी काय करूया. तर जेव्हा लोक हे प्रश्न विचारतात मी सगळ्यांना विनंती करेन की ह्याच्यामध्ये नगरपालिकेवर जे अन्याय झाला आहे त्याच्यावर लक्ष द्या आणि जे मुद्दे खरे मुद्दे आहेत त्याच्यावर लक्ष द्या. रूम रेंट तर आम्ही ठरवलंच नव्हतं. ते 15 दिवससाठी एक रक्कम आम्ही मोजून घेतलेली, ते प्रशासनाची सल्ला घेऊन घेतलेली आणि हे जागा कधीही परमनंट आम्ही देणारच नव्हते. त्यांना माहिती आहे आणि त्यांना सांगितलं गेलं होतं की आपण प्लीज दुसरी जागा शोधा. 1,18,000 आता काय झालं आहे की ह्याच्यावर प्रशासन निर्णय घेते की कसं आम्ही 15 दिवससाठी दिलं होतं, आता ते 1.5 महिने त्यांनी वापरलं आहे आणि 1.5 महिने आता माझं असं पण म्हणणं आहे की आपल्याला हे करायचं आहे तर 15 दिवस आपण वापरलं तर आपण प्रशासनाकडे परत येऊ शकत होते, त्यांना सांगू शकत होते की आम्हाला अजून 1 महिना द्या. आणि ह्याच्यामध्ये आम्ही कोण पण होतं ना तर आम्ही पैसे भरून घेतले होते. असं परिस्थिती नाही आली होती की आम्हाला त्यांना दरवेळी नोटीस द्यावं लागते की प्लीज नगरपालिकेचे पैसे भरा. कारण हे पहिल्यांदा असं नाही झालं आहे. अगोदर पण नगरपालिकेकडे हे घटना झाली आहे की 2 ते 3 महिने आपले मुलांचे पैसे भरलेले, त्याच्यानंतर मुलांना पैसे दिले नाही आहे. 6 महिने पैसे दिले नाही आहे. उद्या उठून ते मुलांना 40 मुलांना पैसे नाही भेटले तर ह्याच्यासाठी नगरपालिका जबाबदार आहे. आणि आता नगरपालिकेनेच पैसे नाही दिले आहे, तुम्ही 1 महिन्याचे अजून वापर केला आहे आणि नगरपालिकेने ते पैसे नाही दिले आहे, उद्या उठून आपण बाकीच्या लोकांना पैसे देणार. तर हे जबाबदारी आमची पण आहे. आम्ही विश्वास ठेवला होता आणि त्यांनी प्री पेमेंट केलं होतं 15 दिवसात. सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. कोकणातील निसर्गरम्य वातावरणात धावण्याचा थरार अनुभवायला तुम्ही सज्ज आहात का? कारण आरोग्य आणि व्यायामाचा संदेश देणारी बहुप्रतीक्षित कुडाळ मान्सून रन 2026 ही भव्य मॅरेथॉन स्पर्धा यंदा पुन्हा एकदा नव्या जोशात पार पडणार आहे. येत्या 12 जुलैला सकाळी ठीक 5:30 वाजता कुडाळमध्ये या भव्य मॅरेथॉनचा बिगुल वाजणार आहे. सातत्यपूर्ण यशासह हे या स्पर्धेचं 3रं वर्ष आहे. या स्पर्धेच्या उद्घाटनासाठी सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे, जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे आणि पोलीस अधीक्षक मोहन दहिकर यांसह अन्य मान्यवर उपस्थित राहणार आहेत. मुंबई रोड रनर्सकडून बेस्ट रेटेड हाफ मॅरेथॉनचा पुरस्कार मिळवलेल्या या स्पर्धेत यंदा विक्रमी नोंदणी होईल असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे.
राणे हॉस्पिटल व मेडिकल रिसर्च सेंटर यांच्या माध्यमातून 12 जुलै 2026 रोजी कुडाळ मान्सून रन 3rd एडिशन म्हणजे 3रं वर्ष आहे आपलं सलग ही आयोजित करण्यात आलेली आहे. मागे आम्ही याची तुम्हाला माहिती दिली होती. आता 12 जुलै अगदी एक महिना पण नाही राहिला आहे. त्यामुळे मॅरेथॉनची सगळी तयारी झालेली, रजिस्ट्रेशन्स आणि एकंदरीत होत असलेली वातावरण निर्मिती त्या दृष्टीने तुम्हाला सगळं अपडेट करावं या दृष्टीने आम्ही स्पेस ठेवलेली आहे. राणे हॉस्पिटल आणि मेडिकल रिसर्च सेंटर, सिंधुदुर्ग सायकलिस्ट असोसिएशन, कुडाळ सायकल क्लब, रोटरी क्लब ऑफ कुडाळ, रांगणा रनर्स आणि डॉक्टर पॅटर्निटी क्लब यांच्या माध्यमातून ही मॅरेथॉन आयोजित केली जाते. मॅरेथॉनचं प्राइज मिळवल्यामुळे सगळ्यांचा उत्साह वाढलेला होता आणि मागच्या वर्षी जवळपास अख्ख्या देशभरातून 1200 रनर्स या मॅरेथॉनमध्ये पार्टिसिपेट झाले होते आणि 5, 10, 16 आणि 21 अशा कॅटेगरीमध्ये ती घेतली गेली होती. आणि मागच्या 2 वर्षात ही एक लोकप्रिय मॅरेथॉन झाली असं आमच्या एकंदरीत लक्षात आलं आणि त्या दृष्टीने आम्ही यावर्षीची सगळी तयारी केलेली आहे. 16 किलोमीटरचा गट आम्ही गेल्या वर्षी पहिल्यांदाच इंट्रोड्यूस केला होता डॉक्टर रावरान यांच्या आयडियातनं आणि त्यालाही चांगला प्रतिसाद मिळाला होता. यावर्षी रजिस्ट्रेशन खूप चांगल्या प्रकारे झालेली आहे, त्याबद्दलची माहिती पुढे दिली जाईल. पण आपल्या जिल्ह्याचं नाव, जिल्ह्याचं पर्यावरण, जिल्ह्याचं टुरिझम प्रमोट करण्याच्या दृष्टीने ह्या मॅरेथॉनचा फार मोठा वाटा राहिलेला आहे आणि भविष्यात ही एक देशातली मोठी मॅरेथॉन होईल याची आम्हाला सगळ्यांना खात्री आहे. त्या दृष्टीने पूर्ण मॅरेथॉनची माहिती देण्याची मी विनंती डॉक्टर GT राणेंना करतो. श्री गजानन कांदळकर यांनी थोडक्यात ह्या मॅरेथॉनचं एक स्वरूप सांगितलंय. ही मॅरेथॉन दरवर्षी ज्या पद्धतीने वाढत चालली आहे, म्हणजे पहिल्या वर्षी केल्यानंतर बेस्ट रेटेड हाफ मॅरेथॉन ऑफ द इयर 2024 मिळाला. गेल्या वर्षी आपण नवीन कॅटेगरीज इंट्रोड्यूस केल्या. तर ही मॅरेथॉन किंवा ह्याची उंची अजून कशी वाढेल किंवा अजून कुठच्या पद्धतीत आपण त्यांना नेऊ शकू ह्याच्यासाठी ह्या वर्षीचं जे एक या मॅरेथॉनचं उच्चांक असं म्हणूया तर वर्ल्ड हाफ मॅरेथॉन विनर, ऑलिम्पिक चॅम्पियन आणि असा एक रनर ज्याच्या अंडर 14 पेक्षा जास्त वर्ल्ड रँकिंग गोल्ड मॅरेथॉन आहेत, गोल्ड मेडल्स आहेत, असा रनर विल्सन किप्रॉप म्हणून ह्या वर्षी आपल्याकडे कुडाळमध्ये आपल्या कुडाळ मान्सून रनला एक ब्रँड अँबॅसेडर म्हणून येत आहे आणि ही खूप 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 मोठी अभिमानाची आणि कौतुकास्पद गोष्ट आहे आपल्यासाठी. अशा लेवलचा एक मॅरेथॉनर ज्यावेळी आपल्या कुडाळमध्ये येतोय, आपल्या जिल्ह्यामध्ये येतोय, त्यामुळे ह्या जिल्ह्याकडे बघण्याचा दृष्टिकोन, त्यामुळे या जिल्ह्यातील एक रनिंगच्या एक जो ग्रुप आहे त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आणि या मॅरेथॉनकडे बघण्याचा दृष्टिकोन हा टोटली वेगळा होणार आहे. आणि ही जिल्ह्याच्या जसं गजानन यांनी सांगितलं की पूर्ण एक जी लाट आहे ती लाट पूर्णपणे बदलणार आहे आणि या मॅरेथॉनची उंची खूपच ह्या गोष्टीमुळे खूप वाढलेली आहे असं मला वाटतं. आणि हे मला सांगण्यासाठी खूपच आनंद होतोय की एवढ्या मोठ्या स्टेटसचा एक मॅरेथॉनर, वर्ल्ड चॅम्पियन विनर आहे, तो इथे येणार आहे. तो इथे आल्यानंतर इथल्या मुलांना त्यांच्याशी इंटरॅक्शन करायला मिळणार आहे. इथले जे आपले काही रनर्स आहेत त्यांना त्याच्याशी बोलायला मिळणार आहे, त्याच्याबरोबर त्याला धावायला मिळणार आहे. आणि निश्चितच याच्यामुळे जे विद्यार्थी, जो यंग जनरेशन आहे त्यांना त्याच्याकडून काहीतरी इन्स्पिरेशन मिळेल. कदाचित आपल्याच या जिल्ह्यातून उद्या सकाळी अजून एक विल्सन किप्रॉप तयार होऊ शकतो. ही आमची या मॅरेथॉनच्या मागे एक उद्दिष्ट आहे की जास्तीत जास्त लोक हे हेल्दी इंडियाकडे मूव्ह व्हावेत. आणि खरं तर ह्या मॅरेथॉन अरेंज करण्याचा आमचा जो पहिला उद्दिष्ट होता किंवा त्याची आपण जी टॅगलाईन पण जी ठेवलेली आहे ती तशीच आहे की एव्हरी रनिंग स्टेप मेक्स युअर हार्ट स्ट्रॉंगर. म्हणजे प्रत्येकाने जीवनामध्ये, आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये थोडाफार का होईना एक वेळ एक्झरसाईजसाठी दिला पाहिजे. तेच आपल्या आनंदी आणि हेल्दी आरोग्याचं एक गमक असेल. तर त्या दृष्टिकोनातून ह्या मॅरेथॉनची ही वाटचाल चालू आहे. हे 3रं वर्ष आहे आणि 3ऱ्या वर्षात एवढी मोठी उंची गाठलेली आहे आणि ह्याचा फायदा सगळ्यांनाच होणार आहे. फक्त येणाऱ्या मॅरेथॉनर्ससाठी नाही तर आजूबाजूचा जो काय परिसर आहे, जे काही पर्यटन आहे, पर्यटन विकास आहे, जिल्ह्यातील इतर चालना मिळणाऱ्या गोष्टी आहेत, त्या सगळ्यामध्ये एक प्रकारचं वाढ होणार आहे. आणि
येणारी वर्ष ही मॅरेथॉनची खूप अजूनही उत्तुंग शिखराची असतील असं मला निश्चित वाटतं. कुठलीच नव्हती. मला आठवतं मी 2002 साली रनिंग करायचो, पण बारका मोबाईल नवीन चष्मा करायचो, बोलवायचो कुणी यायचे नाही, पण एकदा कळलं सुरुवात झाली. राणा सांगू कपड्यांच्या लोकांना सुरुवात झाल्यानंतर खोखावर गेला. म्हणजे सायकलिंग चालवली आणि सायकलिंगमध्ये कोडाळनं पहिल्यांदा ज्यात पुढाकार घेतला, ग्रुप स्थापन करून आता कोडाळमध्ये देखील आपल्याकडे रुपेशसारखे 641 किलोमीटर सायकलिंग नॉनस्टॉप केलेले सायकलिस्ट आहेत. तसे आता आपल्याकडे पहिल्यांदाच आयर्नमॅन केला पण एक म्हणून कोडाळ तालुक्यात तयार झाले. त्या बाबतीत अग्रेसर आहे काही शंका नाही. पण टोटल सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपली ही चळवळ आता या मॅरेथॉनमुळे वाढते आहे. मोठ्या प्रमाणाच्या मॅरेथॉन बाहेरच्या शहरात त्याला बरेचसे स्पॉन्सर मिळतात. आपल्याकडे जेटीने आपल्याला पहिल्यांदा गिरीशने ही चळवळ सुरू केली. ते ॲक्च्युली थोडंसं शिवधनुष्य घेतल्यासारखं आहे. खूप गोष्टी याच्यामध्ये एकत्र येतात, खूप गोष्टी बारीक आहेत. आत्ता सध्या त्यांचे बंधुराजे आहेत अजित, त्यांच्यामुळे हा जो किकॉफ येणार आहे तो आल्यानंतर इथल्या सगळे जे कोण त्याला बघतील पळताना म्हणून तुम्हाला देखील असं वाटेल की आपण पाहिलं. कारण ते असतात माझ्यापेक्षा उंचीनं 5 फूट 1 इंच 2 इंच 3 इंच माझ्यापेक्षा एकदम हडकोळ एकदम बारीक असे असतात. पण ते इतक्या स्पीडनं पळतात की त्यांची स्ट्राईड इतकी मोठी असते, त्याच्यामध्ये इतके अपार कष्ट आणि सिस्टमॅटिक डेव्हलपमेंट असते. महिन्याला साधारणपणे 200 ते 300 किलोमीटर ते एका आठवड्यात पळतात. पहिल्यांदा ते 40 किलोमीटर, मग 20 किलोमीटर, मग परत 30, परत 15, 40, आठवड्याला 200 ते 300 किलोमीटर त्यांचं रनिंग असतं. आणि हे करताना त्यांचं खाणं तसं असतं, एवढं प्रमाणात जास्त खाऊन देखील ते तसेच बारीक हडकोळे असतात. हे बघितल्यावर मी त्यांचा ट्रेनर वेगळा असतो. हे बघितल्यावर मला खात्री आहे की त्यांना बघणारा प्रत्येक सिंधुदुर्ग जिल्ह्यातला माणूस जो आहे त्याला स्वतःला इतकी इच्छा होईल की आपण पण तसं करावं. आणि शेवटी रनिंग हे व्यसन आहे, हे व्यसन लागावं अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्याला प्रत्येकाला रनिंगचं किंवा व्यायामाचं व्यसन लावावं. मग ते रनिंग असू दे, सायकलिंग असू दे, कारण कुठल्याही बाकीच्या व्यसनापेक्षा हे व्यसन सगळ्यात चांगलं. मेडिकल रिसर्च सेंटर आणि जे पूर्ण टीम हेल्थ कॉन्शियस टीम, खरं म्हणजे कुडाळ हे माझ्या मते आज हेल्थ वाईज कुठेतरी एक पुढे पाऊल टाकते असं मला वाटतं. कारण जेवढे सायकलिंग आहे, रनिंग आहे, हे जे इव्हेंट आहे ते जास्तीत जास्त कुडाळमधून आता पुढे जात आहेत. आणि माझ्यामध्ये खरं म्हणजे पूर्ण सिंधुदुर्गात आज फिटनेसची एक लाट निर्माण व्हायला कारणीभूत ही सगळी माणसं आहेत. खरं म्हणजे आता मगाशी सरांनी सांगितलं की इन्स्पिरेशन मेडल हा जो कन्सेप्ट आहे हा खरोखर एक वेगळा कन्सेप्ट आहे. कारण ज्याच्याकडून आपण इन्स्पायर होतो त्याच्यासाठी हे एक मेडल आपण नेऊन देणार. म्हणजे तो माणूस कुठेही असो, जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात असो, त्याला आपण ते मेडल देणं हा जो कन्सेप्ट आहे हा खरोखरच आगळा वेगळा आहे. कारण ज्या ठिकाणाहून आपण पुढे जातोय, इन्स्पायर होतोय, त्या माणसाला ती एक आदरांजली आहे. आणि खरं म्हणजे मला तर असं वाटतंय की आमचे रावराणे सर हे बऱ्याच जणांचे आधारस्तंभ आहेत. त्यांच्याकडून इन्स्पायर झालेली बरीच माणसं आहेत. माझ्या मते इव्हेंट झाल्यानंतर यांच्या घरामध्ये मे बी 100-200 मेडल्स येतील. हा एक वेगळा विषय आहे. पण मित्रांनो, जे काही आजचे युवक आहेत हे यांना पुढे येण्यासाठी, यांना फिटनेसमध्ये येण्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे. आज एवढे मोठमोठे रनर्स आपल्याकडे येत आहेत हे आपण बघतोय. पण आज म्हणजे लहानपणी आपल्याला सांगितलं जायचं की पावसात भिजू नकोस, सर्दी होईल, ताप येईल. पण इथे बघितलं गेलं ना तर एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याबरोबर जवळजवळ 200 डॉक्टर्स, बरोबर ना, जवळजवळ 200 डॉक्टर्स आपल्याबरोबर रन करणार आहेत पावसात. म्हणजे आपण रोगांवर, एखाद्या आजारांवर कसं पुढे जावं हे कुठेतरी एक संदेश हे सगळे डॉक्टर्स मिळून देत आहेत. म्हणून मला एक कौतुक आहे की या सगळ्या टीमने जे काही काम केलं ते खरोखर वाखाणण्याजोगं आहे. आणि जास्तीत जास्त लोकांनी या इव्हेंटमध्ये सहभाग
कोकण किनारपट्टीवर सध्या मच्छीमार आणि खवय्ये दोघांच्याही नजरा आकाशाकडे लागल्यात. कारण जून महिना अर्धा संपत आला तरी अपेक्षित पाऊस झालेला नसल्यानं मच्छीमार तसेच खवय्यांमध्ये नाराजी दिसतेय. समुद्रातील माशांची पैदास वाढावी यासाठी 1 जून पासून 2 महिन्यांची मासेमारी बंदी लागू करण्यात आली आहे. या काळात मोठ्या बोटी जात नसल्या तरी किनाऱ्यावरून पाग आणि गळच्या सहाय्यानं पारंपरिक मासेमारी सुरू असते. मात्र यंदा पाऊस लांबल्यानं समुद्रात चढणीचे मासे अद्याप आलेले नाहीत. त्याचबरोबर पाऊसच नसल्यामुळे ओहोळ वगैरे अजूनही कोरडेच आहेत. त्यामुळे मासेमारी बंदीचे 17 दिवस उलटूनही मच्छीमारांना अपेक्षित मासे मिळत नसल्याचं चित्र आहे. चढणीच्या माशांअभावी बाजारातही ताज्या माशांची आवक कमी झाली असून खवय्यांचाही हिरमोड झालाय. अशा पद्धतीने मासेमारी करताना दिसत असले तरी त्यांच्या पदरी मात्र काहीच मिळत नसल्यानं खवय्यात नाराजी दिसते. समुद्रात तांबोशी, गुंजली असे किनारपट्टीवर मासे मिळतात. त्याचबरोबर कोकणी माणसाला जेवणासोबत माशाचं सार मिळावं यासाठी कोकणी माणसाची पावसाळ्यात 2 महिने धडपड असते. आता मच्छीमार, मासे विक्रेते आणि खवय्ये सर्वांनाच दमदार पावसाची प्रतीक्षा लागली आहे. कारण पाऊस पडल्याशिवाय चढणीच्या माशांची आवक वाढणार नाही आणि पारंपरिक मासेमारीलाही वेग येणार नाही. सुझुकी 2 व्हीलरची धमाकेदार समर ऑफर. उन्हाळ्याच्या सुट्टीत प्रवासाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी श्री विनायक सुझुकी घेऊन आले आहेत. सुझुकीच्या सर्व गाड्यांवर आतापर्यंतच्या सर्वात भारी डील्स. संपर्क 94 23 98 97 81, 94 23 98 97 83 आणि 86 05 58 63 76. जिल्हा परिषद बांधकाम विभागातील देयके आणि अनामत रक्कम मंजुरीसाठी कार्यकारी अभियंत्यांच्या खोट्या सह्या करून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी 5 ठेकेदारांविरुद्ध अखेर सिंधुदुर्ग नगरी पोलीस ठाण्यात फौजदारी गुन्हे दाखल करण्यात आले. या कारवाईमुळे जिल्हा परिषदेत खळबळ उडाली असून अनेक महिन्यांपासून चर्चेत असलेल्या या प्रकरणाला अखेर कायदेशीर वळण मिळालंय. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेमध्ये जे सगळ्यात मोठं प्रकरण गाजलं ते प्रकरण म्हणजे खोट्या सह्या केलेलं. या खोट्या सह्या प्रकरणात अखेर गुन्हा दाखल झाला आहे आणि ज्या ठेकेदाराने सही केली आणि ज्या ठेकेदारांनी त्याला सही करण्यास भाग पाडलं अशा 5ही जणांवर हा गुन्हा दाखल झालेला आहे. खरं म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेमध्ये ज्या खोट्या सह्या मारल्या, कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग यांच्या खोट्या सह्या मारल्या आणि 13 प्रकरणांमधील पैसे काढून घेण्याचा हा प्रयत्न झाला होता. हा प्रकार 3 फेब्रुवारी 2026 रोजी उघड झाला. त्यानंतर 10 फेब्रुवारी रोजी शिक्षण विभागातील जी 2 बिलं होती, ही बिलं वित्त विभागाने सही जुळत नाही, कार्यकारी अभियंत्याची सही जुळत नाही म्हणून मागे पाठवली होती. ही सर्व जी देयकं होती ही पाहिल्यानंतर 13 देयकांवर ह्याच्यामध्ये 10 जी होती ती देयकं होती आणि उर्वरित 3 ही बिलं होती. यापैकी एका बिलाची रक्कम साधारण 6,76,588 एवढे रुपये या खोट्या सह्या करून काढण्यात आल्या होत्या आणि उर्वरित रक्कम ही काढण्याचा ह्यांचा मानस होता. मात्र तोपर्यंत जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांच्या ध्यानात आलं की ही सही आपली नाही आहे आणि त्यांनी लगेच अशी किती बिलं आहेत ज्यांच्यावर आपली सही खोटी आहे, आपली सही नाही असं आहे असे त्यासाठी त्यांनी सर्व बिलं तपासली तर त्यांना एकूण 13 बिलं ही मिळाली आणि त्या 13ही बिलं तशीच थांबवली त्यांनी. आणि यानंतर 16 फेब्रुवारी रोजी त्यांनी याचा सगळा अहवाल जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांच्यासमोर ठेवला. त्यांनी या विषयाची गांभीर्याने दखल घेतली आणि त्यांनी तात्काळ DRDAचे उदय पाटील हे अधिकारी आहेत त्यांना या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश दिले आणि त्यानंतर उदय पाटील यांनी ह्या पूर्ण प्रकरणाची चौकशी केली असता त्यांच्या लक्षात आलं की एकूण 13 प्रकरणं आहेत आणि या 13 प्रकरणांवरही खोट्या सह्या झालेल्या आहेत. संबंधित 4ही जणांनी ह्या सह्या आपण केल्या नाहीत तर ओंकार पाताडे म्हणून जो एक ठेकेदार आहे त्याने ह्या सगळ्या सह्या केल्या आहेत असं त्याने कबुली दिली होती. तर ओंकार पाताड्यांनीही त्यांच्यासमोर लेखी नाही मात्र तोंडी असं सांगितलं होतं की मी ह्या सह्या केल्यात असं त्यांनी कबुली दिली होती. आणि त्यानंतर 18 मे रोजी या सगळ्या प्रकरणाचा चौकशी झाल्यानंतर 18 मे रोजी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनी कार्यकारी अभियंता यांना फौजदारी गुन्हा दाखल करण्याची सूचना दिल्या होत्या. मात्र त्यानंतर
16 जूनपर्यंत हा फौजदारी गुन्हा दाखल होऊ शकला नव्हता. यामुळे जिल्ह्यात संशयाचं वातावरण निर्माण झालं होतं आणि बऱ्याच जणांनी या संदर्भात आंदोलनही केलं होतं. आपल्याला काल माहीत असेल, काल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचेही लोक जिल्हा परिषदेमध्ये आले होते आणि त्यांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना अक्षरशः प्रश्नांचा भडीमार करून सोडला होता आणि अशीच सगळी स्थिती निर्माण झाली होती. पालकमंत्री नितेश राणे यांनी स्पष्ट सांगितलेलं होतं की असं प्रकार करायचा जर कोणाला असेल तर त्याला घाम सुटला पाहिजे, अशी कारवाई आम्ही करू असं त्यांनीही सांगितलं होतं आणि तसंच झालं. खरं म्हणजे कार्यकारी अभियंता हे 29 जूनपर्यंत सुट्टीवर होते, मात्र त्यांची सुट्टी रद्द करून त्यांना तात्काळ पुन्हा कार्यालयात बोलवण्यात आलं आणि त्यांनी काल 16 जून रोजी हे फौजदारी गुन्हा दाखल करण्यासाठी तक्रार दिली आणि त्यानंतर काल उशिरा साधारण 10 वाजता हा गुन्हा दाखल करण्याची पूर्ण प्रक्रिया पूर्ण झाली आणि या प्रकरणात मोहन विद्याधर केळुसकर राहणार कणकवली, ओंकार तुळशीराम पाताडे राहणार सुकळवाड तालुका मालवण, ओंकार नंदकुमार पडतेवाडी कुडाळ, मंदार आनंद दामोदर राहणार शिर्केवाडी पडवे तालुका कुडाळ आणि लक्ष्मण शिवराम राऊळ राहणार सावंतवाडी कारविडे या 5 जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. या 5ही जणांवर भारतीय न्याय संहिता कलम 318(4), 336(2), 336(3), 338, 340(2), कलम 3(5) नुसार संगनमताने फसवणूक करणे, मौल्यवान रोख्यांचे बनावटीकरण करणे तसेच बनावट दस्तऐवज खरा मानून वापरणे आदी गुन्ह्यांअंतर्गत गुन्हे दाखल झाले आहेत आणि आत्ता पुढची जी प्रक्रिया आहे ती पुढची प्रक्रिया सुरू झालेली आहे. सिंधुदुर्गनगरी पोलीस स्थानकाचे जे सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत शेखर लव्हे ह्या पूर्ण प्रकरणाचा तपास करत आहेत आणि काही वेळात असं म्हणणं आहे की काही आज याच्यातील बऱ्याच जणांना अटक होण्याची शक्यता आहे. अटकेच्यामुळे हा गुन्हा दाखल झाल्यानंतर संपूर्ण ठेकेदारी क्षेत्रामध्ये खळबळ उडाली आहे आणि आता ह्यांचं पुढे काय होणार याची भीती सर्वांना निर्माण झाली आहे. मात्र या सर्वांना अटक होण्याची शक्यता आहे आणि एखाद्या वेळी आज रात्रीपर्यंतही याच्यातल्या काही जणांना अटक होण्याची शक्यता आहे. एकूणच जो प्रकार घडलेला आहे तो प्रकार प्रचंड गंभीर आहे आणि याची दखलही गांभीर्याने घेतलेली आहे. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रमोद कामत असतील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर असतील किंवा सर्व सभापती असतील, या सर्व पदाधिकाऱ्यांनी हे गांभीर्याने घेतलं आणि जिल्हा परिषदेची बदनामी होता नये असे भूमिका घेतली आणि या सर्वांवर गुन्हे दाखल व्हायलाच पाहिजे अशी सर्वांनी भूमिका घेतली आणि शेवटी काल गुन्हे दाखल झालेले आहेत आणि यानंतर निश्चित तपास झाल्यानंतर काय आहे आणि हे प्रकरण काय आहे आणि याच्यामध्ये कोण कोण शिक्षेस पात्र होतो हे पाहायला मिळेल. लहू माडेश्वर, कोकण साठी सिंधुदुर्गनगरी. बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा, आस्वाद परंपरेचा, गोडवा नात्याचा, गारवा आनंदाचा, गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा. गोकुळ आईस्क्रीम. ठाकरेंच्या पक्षात पुन्हा एकदा फूट पडली आहे. त्यांचे 6 खासदार फुटलेत. त्यामुळे ऑपरेशन टायगरची चर्चा राज्यात सुरू आहे. यावरून मात्र माजी आमदार वैभव नाईकांनी हल्लाबोल केलाय. पाहूयात ते काय म्हणाले. खरं तर गेले 15 दिवस या संदर्भात चर्चा सुरू आहे आणि आता आपण बघितलं असाल की सत्ताधारी पक्षाकडे पाशवी बहुमत आहे. या फोडाफोडीची त्यांना खरं तर सरकार चालवण्यासाठी गरज नाही, परंतु सरकारमध्ये आज असलेला लोकांचा असंतोष, पेट्रोल डिझेलचे दरवाढ आहे, बेरोजगारी आहेत, नीट पेपर फुटले आहेत, आज दुष्काळाचं सावट निर्माण झालेलं आहे आणि या सगळ्या गोष्टीच्या विरोधात लोकांचं लक्ष सातत्याने वेगळीकडे वळवायचं. त्याचबरोबर आपल्यासमोर विरोधी पक्षच ठेवायचा नाही, विरोधच राहता कामा नये अशी भूमिका घ्यायची आणि म्हणून हे असे प्रकार सुरू आहेत आणि कायद्याचा धाक ठेवायचा नाही. जी काही पक्षांतर विरोधक कायद्याची कलमं आहेत त्या वर्षानुवर्ष त्या संदर्भात निर्णय घ्यायचा नाही आणि त्यामुळे जे कोण आमदार खासदार जे फुटणार आहेत त्यांना सातत्याने सांगायचं की तुम्ही आमच्यात या आणि कुठलीही कारवाई होणार नाही, जबाबदारी आमची राहील.
त्यांना वेगवेगळी आमिषं द्यायची आणि त्यामुळे हे असे प्रकार सुरू आहेत. खरं तर ह्याला ऑपरेशन टायगर आपण म्हणू शकत नाही, कारण ज्या लोकांनी उद्धवजींनी त्यांना तिकीट दिलं आणि तेव्हा पण त्या लोकांना माहिती होतं की आपण सत्तेत जाणार की न जाणार आहे. उद्धवजींबरोबरच सामान्य शिवसैनिकांनी सुद्धा त्यांच्यासाठी कष्ट घेतले होते आणि त्यांच्या सगळ्यांचा भ्रमनिराश करायचा, त्यांच्या सगळ्यांच्या त्यांनी जी मेहनत घेतली त्याच्यावर पाया पसरण्याचं काम या लोकांनी करायचं आणि त्यामुळे याला ऑपरेशन टायगर किंवा स्वाभिमानाचं ऑपरेशन म्हणू शकत नाही. खरं तर आताही आपण बघितलं अनेक वेळा की गेल्यावेळी जेव्हा शिवसेनेनंतर फुटाई झाली त्यानंतर सगळ्यांना सांगत होते, संजय राऊत सांगत होते किंवा इतर विरोधी पक्षाचे सांगत होते, पण त्यावेळी लोक त्या सत्ताधारी पक्ष त्यावर हे असे खोटे आरोप आहेत म्हणून सांगायचे. परंतु कालच्या जिल्हा परिषद किंवा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सत्ताधारी भाजपच्या लोकांनी सांगितले की शिंदे सेनेला आपण किती पैसे दिले आणि त्यामुळे ह्या आरोपाला पुष्टी वारंवार जोडली जाते आणि अशी आमिष असल्याशिवाय कोण दुसऱ्या पक्षात प्रवेश करू शकत नाही. खरं तर हे संशयाचं धुक्कं जर बाजूला राहिलं पाहिजे तर श्रमुकानंदला उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाच्या वतीने 60वा वर्धापन आमचा होत आहे आणि त्यावेळी या खासदारांनी आलं पाहिजे तरच हे संशयाचं धुक्कं दूर होईल. ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. आजगाव दशकृषीमध्ये JSW मायनिंग प्रकल्पाच्या होत असलेल्या सर्वेक्षणाला सोमवारी रात्री तेथील स्थानिक ग्रामस्थांनी कडाडून विरोध करत जनआंदोलन छेडलं. याची माहिती मिळताच रात्री 12 वाजता माजी आमदार वैभव नाईक यांनी श्री वेतोबा मंदिर इथं भेट देऊन आंदोलनाला पाठिंबा दिला. यावेळी ठाकरे शिवसेनेचे सावंतवाडी विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ, जिल्हा परिषद सदस्य संजय गावडे, उपजिल्हा प्रमुख चंद्रकांत कासार आणि आजगाव ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी माजी आमदार वैभव नाईक म्हणालेत, सिंधुदुर्ग जिल्ह्यात अनेक ठिकाणी अवैध मायनिंग सुरू आहे. याची तक्रार आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे देखील केली आहे. जनसुनावणी न घेता सत्ताधाऱ्यांच्या आशीर्वादानं बेकायदेशीररित्या जमिनीत उत्खनन केलं जात आहे. आजगाव इथं अशाच पद्धतीनं सत्तेतील नेत्यांच्या आशीर्वादानं JSW मायनिंग प्रकल्पाचं सर्वेक्षण केलं जात असताना ग्रामस्थांनी विरोध करून ते रोखलं. त्याबद्दल जागरूक ग्रामस्थांचं कौतुक करतो. बेकायदेशीरपणे केलं जाणारं उत्खनन बंद झालंच पाहिजे अशी आमचीही भूमिका आहे. त्यामुळे आजगाव ग्रामस्थांच्या भूमिकेला ठाकरे शिवसेनेचा पाठिंबा आहे. इतर भागातील नागरिकांनीही अशीच आंदोलनं उभी केली पाहिजेत. आंदोलनात ग्रामस्थांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे राहू अशी ग्वाही वैभव नाईकांनी दिली. आम्ही ह्याच्यावर मी रीट फाईल करतो ह्या होम ऑफिसवर कोण जो आम्हाला सिग्नेचर होतो की त्याच्यावर आम्ही रीट फाईल करतो. हे का सस्पेंड करा म्हणून हे काय अधिकार आहात का? ह्या ऑफिसरवर कारवाई होईल. आम्ही हायकोर्टात रीट फाईल करतो. गेल्या 3-4 महिन्यामध्ये पुन्हा एकदा मायनिंग करायचं भरपूर या जिल्ह्यामध्ये सुरू झालं आहे. एकाच कंपनीला 2-4 ठिकाणी परवानगी देऊन आज ज्या ठिकाणी परवानगी नाही अशा ठिकाणी सुद्धा उत्खनन करून आज लाखो टन मायनिंग गेलेलं आहे. आणि आज आजगाव आणि आजगावच्या परिसरामध्ये खरं तर या संदर्भात आम्ही कालच माननीय जिल्हाधिकारी लंबी आणि उपरकर आणि पवलेकर यांच्याबरोबर भेटलो होतो आणि त्यांना सांगितलं होतं की मायनिंगचे स्टाफ म्हणजे त्यांना परवानगी परस्पर काही ठिकाणी देण्यात आलेली आहे. अजूनही काही ठिकाणी ज्याप्रमाणे सुनावणी व्हायच्या त्या सुनावणी झाल्या नसताना सुद्धा JSWला काही इतर लोकांना परवानगी दिलेली आहे. आणि या संदर्भात कलेक्टरांना सुद्धा काही प्रमाणात त्या अनभिज्ञता आहेत. मायनिंग ऑफिसर सुद्धा अनभिज्ञता आहेत. फक्त सत्तारूढ जे आहे सत्तेमध्ये बसले आहेत पदाधिकारी ते मात्र या सगळ्या बाबतीत पुढे आहेत आणि त्यांना हे सगळं माहिती आहे. आणि अशा पद्धतीने जर आज खरं तर या आजगाववासियांचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे की पुन्हा एकदा नुसतं कळण्यामध्ये मायनिंगचा उल्लेख झाल्यानंतर काही दिवसामध्ये थांबलं होतं. आज पुन्हा एकदा ह्या लोकांनी केल्यामुळे ही मायनिंग थांबेल आणि असाच उल्लेख जर असेल तर निश्चितपणे आम्ही शिवसेना म्हणून त्यांच्या पाठीशी आहोत. आणि स्थानिक लोकांनी जो आंदोलन सुरू केलं आहे त्या आंदोलनामध्ये कुठलाही दबाव राहता कामा नये, प्रशासन दबाव राहता कामा नये आणि त्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय. धन्यवाद.